चला शेवटचा अभिजित पाटील. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न काय आहे तर माझ्या मतदारसंघातलं करकम म्हणून मोठं गाव आहे, तिथं मंत्री महोदय 1,00,000 रुपये त्या ठिकाणी व्याजाने दिले जातात 10%. 10,000 कापून 90,000 दिले जातात आणि रोज 1,000 रुपये हप्ता. आणि अशा पद्धतीनं किती टक्के व्याज होतं. आणि मग असे लोक त्या ठिकाणी दमदाटी, जसं आता देशमुख साहेबांनी सांगितलं तसं घरातली कपडे बाहेर काढणे, सगळं बाहेर काढणे, आणि अशा केसेस खूप होत आहेत. आणि तिथल्या इन्स्पेक्टरना बरेच वेळा सांगितलं परंतु ते त्या ठिकाणी कारवाई होत नाही. दुसरा विषय त्याच अनुषंगानं की शेतकऱ्याला आज सोलापूर जिल्ह्यात फक्त 58% कर्ज मिळाले. कर्ज न मिळाल्यामुळं शेतकऱ्याला त्या ठिकाणी दारात जावं लागते. आणि तिसरा विषय, ज्यावेळेस माल आपण त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजला किंवा इथं ठेवतो तिथं 3 ते 2% व्याजानं त्या मालावरती काही खाजगी सावकार पैसे देतात. तर हे सरकारच्या बाबतीत ह्याचा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे आणि याच्यावर राज्याच्या ह्याच्यासाठी एक पॉलिसी करून ह्या अंतिम निर्णय होणं गरजेचं आहे. ह्याच्यात खूप मोठी गळचिपी होती आहे, तर याच्यावर कारवाई करावी ही विनंती. अध्यक्ष महोदय, आताच पाटील साहेबांनी विचाराप्रमाणे करकम गावच्या शेतकऱ्याची किंवा तिथल्या कर्जदाराची यादी द्यावी, त्याची DDR मार्फत चौकशी करून त्यांना न्याय देण्यात येईल. चला प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 13,196. प्रश्न क्रमांक 2 अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, NCTने मूल्यांकन अहवाल सादर न करणाऱ्या राज्यातील महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 25-26 या शैक्षणिक वर्षापासून या विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार नाही आहे. त्यामुळं BEdच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरू NCTचा निर्णय थांबवण्यासाठी BEd विद्यार्थ्यांना मदत व्हावी यासाठी मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारने यापूर्वीच कारवाई करायला हवी होती. याबाबत सरकार स्पष्टीकरण करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे, त्यातीलच 2,000 पेक्षा अधिक विद्यालयांची देशातील आत्तापर्यंत अहवाल सादर न केल्यामुळं त्यातील महाराष्ट्रातील महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक जास्त असल्यामुळे याचा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. माझा प्रश्न हा आहे की राष्ट्रीय शिक्षण परिषदेकडे निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी महाराष्ट्र शासन अपील करणार आहे का? आणि त्याला जोडूनच तिसरा प्रश्न आहे, राज्यातील महाविद्यालयांमध्ये जे कंत्राटी पद्धतीने प्राध्यापक कार्यरत आहे त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी शासन प्रयत्न करणार आहे का? माननीय अध्यक्ष महोदय, एकूण 295 BEdची महाविद्यालय रद्द झाली असं म्हटलंय ते चुकीचं आहे. केवळ 16 BEd महाविद्यालयांची मान्यता रद्द झाली, त्यातली 9 गेल्या वर्षीपासून बंद आहेत. म्हणजे तशी 7च झाली. आता ही जी 7 महाविद्यालय आहेत ती सुद्धा बंद का गेली तर दरवर्षीचा त्यांना एक मूल्यांकन अहवाल पाठवायचा असतो, त्यांनी वेळेत पाठवला नाही. आता मी सभागृहाचा वेळ घेत नाही, परंतु 7 गोष्टींचा आग्रह हा केंद्रीय यंत्रणा जी आहे NCTE राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषदेने धरलेला असतो की ही 7 गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. तर उदाहरण सांगायचं झालं तर प्रत्येक 50 विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग खोली आवश्यक, असे 7 आहेत. तर त्या मूल्यांकन अहवाल त्यांचा वेळेत गेला नाही म्हणून केवळ 7 महाविद्यालयांची परवानगी त्यांनी रद्द केली. आपल्या यात काही रोल नाही. आणि अपीलसुद्धा त्यांनी करायचं असतं, त्याला अजूनही 22 जुलैपर्यंत वेळ आहे. त्यामुळे या 7 महाविद्यालयांनी जर अपील केलं आणि त्या अपीलमध्ये त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर ते चालू होईल. आता या 7 महाविद्यालयामध्ये फक्त 500 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असते आणि आपल्याकडे महाराष्ट्रातली BEdची विद्यार्थी संख्या ही 36,433 आहे आणि गेल्या वर्षी त्यातल्या 3,361 या रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजे 500 विद्यार्थी त्यात ॲडजस्ट होतील. त्यामुळे जर अपील करायचं असेल तर त्यांना अपील करावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची माहिती या निमित्ताने मी सभागृहाला देतो की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 4 वर्षाचं BEd आलेलं आहे. त्याला एकात्मिक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम ITEP म्हटलेलं आहे. जसं BA BEd BSc BEd म्हणजे ज्याला शिक्षक व्हायचं आहे अशांनी तो कोर्स घेतला तर BA नंतर वेगळ्या BEdला ॲडमिशन घ्यावं लागणार नाही, त्याच क्रमात BEd होऊन जाणार. असं झाल्यामुळे आता नवीन BEd कॉलेजेस देण्याच्या मर्यादेत नवीन हे ITEP घ्यावं लागेल.
मला असं वाटतं की यात पुरेसं समाधान झालं आहे. प्रश्न क्रमांक 3, तुम्हाला बोलायचं आहे, बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्र्यांनी लेखी उत्तरात आणि आत्ताही सांगितलं की 16 बीएड महाविद्यालयांची मान्यता राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद नवी दिल्ली यांनी रद्द केली आहे. पण आपण त्यांच्या साईटवर गेलो तर 295 महाराष्ट्रातल्या बीएड कॉलेजची मान्यता त्यांनी रद्द केली आहे आणि कारणासहित त्यांनी कुठल्या कारणामुळे त्यांनी मान्यता रद्द केली आहे. आणि त्यामुळे या उत्तरामध्ये नक्की विसंगती आहे का आपली माहिती अधिक बरोबर आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर केंद्रीय शिक्षण खात्याने या संदर्भातले काही नियम केलेत आणि 295 बीएडची महाविद्यालयांमध्ये त्रुटी निर्माण होत आहेत. तर या संदर्भात राज्य सरकार म्हणून आपण काही कारवाई करतोय का? ही विद्यालयांचा दर्जा चांगला असावा याच्याकरता आपण काही प्रयत्न करतोय का, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे गेल्या वर्षी बंद झालेली 9 आणि यावर्षी त्रुटी निघाल्यामुळे बंद केलेली 7 अशाची पूर्ण यादीच आहे आणि त्यामुळे माझी माहिती बरोबर आहे. आता हा जो मुद्दा आहे प्रामुख्याने की त्यांची गुणवत्ता सुधारावी, कारण मी पूर्ण वाचत नाही, पटलावर ठेवतो, पण 7 मुद्द्यांचा त्यांनी आग्रह धरलेला असतो. जसं आता प्राचार्य ऑफिस, स्टाफ रूम, प्रशासकीय कार्यालय यासाठी स्वतंत्र जागा असली पाहिजे वगैरे. आपल्या जॉईंट डायरेक्टरच्या माध्यमातून आपण या सगळ्याची त्या वेळेला त्रुटी पाहून त्यांना सूचना देण्याची व्यवस्था आहे. परंतु याचं कंट्रोलिंगच दिल्लीहून आहे. त्यामुळे दिल्लीला त्यांनी ऑनलाईन हा मूल्यांकन अहवाल द्यायचा असतो. तो मूल्यांकन अहवाल द्यायला अजूनही त्यांना वेळ आहे. त्यामुळे ही 7 कॉलेजेसला सुद्धा परवानगी मिळाली का? ठीक आहे, पुढे जाऊया आता. प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 13,917. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, झाशीनगर ही जी उपसा सिंचन योजना आहे तर 1995 मध्ये आदरणीय महादेवरावजी शिवणकर जलसंपदा मंत्री असताना अतिदुर्गम आणि आदिवासी क्षेत्रामध्ये निर्माण केलेली ही अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि अत्यंत उपयुक्त अशी योजना होती. दुर्दैवानं 30 वर्ष झाले या योजनेचं काम 10% फक्त शिल्लक आहे. म्हणजे हत्ती झाला आणि शेपटी फक्त राहिली अशा पद्धतीची ही योजना, आणि पुढे किती वर्षामध्ये ही पूर्ण होईल याच्यामध्ये पण शाश्वती नाही आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे का याचं जो वन जमीन आहे त्याचे स्टेटस वारंवार बदलत गेले. पहिल्यांदा रिझर्व्ह फॉरेस्ट आला, त्याच्यानंतर अभयारण्य आला, आता NNTR आला, म्हणजे व्याघ्र प्रकल्प आला, आणि त्याच्यामुळे लहान लहान गोष्टीसाठी ही योजना रखडली जाते. आता यामध्ये माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं या उत्तरालाच माझा आक्षेप आहे. मुळात त्यांनी दुसरा जो प्रश्न माझा होता त्याच्यामध्ये आम्ही जे म्हटलं होतं का कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनीज डोंगरगाव वितरिकेच्या दिलेल्या कामात अनियमितता झाली का, हा प्रश्न जेव्हा विचारला तर त्याला सरळ सरळ नाही असं उत्तर दिलं. माझं उत्तराला आक्षेप याच्यासाठी आहे साहेब, हे माझ्या हातामध्ये विभाग जो मध्यम प्रकल्प जो विभाग आहे त्या विभागाचं गोंदिया पाटबंधारे विभाग त्याचं उत्तर आहे, आणि त्या उत्तरात सरळ सरळ म्हटलं आहे की कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनीज डोंगरगाव वितरिकेचे 0 ते 2000 मीटरमधील वितरण प्रणालीचे काम करताना करारनामा 1, 2, 3 निली 2020-21 दिनांक 21/1/2021 निविदेनुसार काम मिळालं होतं. त्याच्यात उत्तर आहे ना इथं सरळ सरळ या ठिकाणी नाही जेव्हा उत्तर देत आहेत याचा अर्थ या ठिकाणी अधिकारी चुकीचा उत्तर देऊन सभागृहाची या ठिकाणी दिशाभूल करतात. माझा एक पहिला प्रश्न आहे का या ठिकाणी असं चुकीचं उत्तर देणाऱ्या जे अधिकारी असतील त्याच्यावर कार्यवाही होणार का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की या जे स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे ज्यांनी डोंगरगाव वितरिकेचं काम चुकीच्या पद्धतीनं केलं, वर्षभरामध्ये ते काम तुटलं, तर त्याच्यावर कार्यवाही होणार का? आणि तिसरा माझा प्रश्न आहे मुळातच का या ठिकाणी फक्त 30 मीटर जो आहे त्याच्यामुळे कठीण दगड आहे. आता नवीन तंत्रज्ञान आलंय, आता ब्लास्टिंग करायची गरज नाही आहे. ऑलरेडी वन विभागाने त्याला प्रस्तावाला मंजुरी दिली होती. आता नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे फक्त हे 30 मीटरचं दगड आहे, हे दगड तोलून त्या ठिकाणी हे 3500 हेक्टर सिंचन निर्मिती सरकार करणार का, आणि त्यासाठी ते किती दिवसात करणार, असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बडोले साहेब,
त्यांच्या मतदारसंघातला प्रश्न आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रश्न जे उपस्थित केले या प्रश्नपत्रिकेमध्ये, मूळ प्रश्नपत्रिकेमध्ये, त्यात त्यांनी म्हटलं झाशी नगर उपसा सिंचन योजनेकरता सन 1995 पासून आजपर्यंत 150 कोटी रुपयाहून अधिक खर्च करून केलेले असूनही या कामातून शेतकऱ्यांना अद्याप सिंचन आणि पाणी उपलब्ध झालेले नाही. हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, असल्यास कोल्हापूर येथील स्वस्तिक कन्स्ट्रक्शन कंपनी डोंगरगाव वितरिकेच्या दिलेल्या कामात अनियमितता असून नवेगाव येथील वितरिका तयार होण्यापूर्वीच तयार केलेल्या टाक्यांची मोडतोड करण्यात झालेली आहे, खरे आहे काय? आता पहिला प्रश्न हा झाशीनगर उपसा सिंचनचा आहे आणि या उपसा सिंचनचा प्रश्न जेव्हा असल्यास, आता पहिला प्रश्न आहे हा बरोबर आहे, पण असल्यास म्हटल्यावर तरी डोंगरगावचा प्रश्न त्या टाकला. आता ह्या उपसा सिंचन योजनेमध्ये डोंगरगाव ही योजना कुठेही नाही आहे, ही योजना वेगळी आहे. या योजनेचा आणि या योजनेचा काही संबंध येत नाही आणि म्हणून त्यांना उत्तर दिलं आहे की बाबा नाही, या योजनेचा यासंबंधी काही संबंध येत नाही. त्यांनी जो पहिला प्रश्न विचारला आहे त्या संदर्भामध्ये हे खरं आहे की महादेवराव शिवणकर ज्यावेळेला मंत्री होते 96मध्ये 95मध्ये आमचं सरकार होतं, शिवणकर साहेब इरिगेशनचे मिनिस्टर होते या खात्याचे, जलसंपदा खात्याचे, आणि त्यावेळेला त्यांनी मूळ प्रशासकीय मान्यता त्यावेळेला 18/10/96ला त्या ठिकाणी दिलेली होती. नंतर आता जवळपास 4 आणि 29-30 वर्ष या प्रकल्पाला या ठिकाणी झालेले आहेत. द्वितीय सुप्रमात्याला 127 कोटी रुपयाला 17मध्ये मिळाली, त्यावेळेलाही मीच मंत्री या खात्याचा होतो. नंतर मे 2000 प्रकल्पावर 95.68 कोटी रुपये खर्च झालेला आहे. सध्या 237 हेक्टर सिंचन त्या ठिकाणी सुरू आहे. या योजनेत डोंगरगाव अशी कोणती योजना वितरिका या ठिकाणी नाही आहे. पण हे खरं आहे की इतक्या वर्षामध्ये सुद्धा याचं काम पूर्ण का झालं नाही? कारण फार मोठी हजारो कोटीची योजना नाही आहे, फार त्याच्यावर पैशाची काही तरतूद नव्हती अशातलाही भाग नाही आहे, पण ही योजना पूर्ण झालेली वस्तुस्थिती आहे. आणि याचं कारण हेच होतं की आपण योजना सुरू केली, काम सुरू झालं, टेंडर झालं, पण त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून इको सेन्सिटिव्ह झोन झाला, बफर झोन झाला, व्याघ्र राखीव प्रकल्प त्या ठिकाणी आला आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला त्या कामाला मज्जाव केलेला आहे आणि म्हणून हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. संबंधित खात्यांकडे आपण वारंवार पाठपुरावा करतोय. परवाच आता तारीख आपल्याला मी सांगेल की या ठिकाणी जॉईंट पाहणीसुद्धा वन विभागाची यांची झालेली आहे आणि राष्ट्रीय वन्यजीव मंडळ यांच्या मान्यतेसाठी आपण प्रस्ताव तिकडे त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी पाठवलेला आहे. मला वाटतं फॉलोअप याचा अतिशय वेगाने सध्या सुरू आहे. आम्ही लवकरात लवकर म्हणजे पाठपुरावा करून ही योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. मध्यम प्रकल्प विभाग आणि जो यांच्याकडे जो मध्यम प्रकल्प विभाग गोंदिया आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये गोंदिया पाटबंधारे विभाग, हे 2 विभाग माननीय मंत्री महोदयाच्या याच्यामध्ये येतात. आणि जी लघु झाशीनगर उपसा सिंचन योजना आहे त्याचे 2 पार्ट आहेत. पहिल्या पार्टमध्ये त्यांनी उत्तर दिलं, त्याला 1500 हेक्टरचं फक्त त्याच्यामध्ये इरिगेशन होते. दुसरा पार्ट जो आहे तो 2000 होते, त्याला डोंगरगाव वितरिका, जे नवेगाव बांधमधून डायरेक्ट पाणी डोंगरगाव वितरीच्या माध्यमातून येते. त्याच्यामुळे चुकीचं उत्तर दिलेलं आहे. माझं म्हणणं आक्षेप तेच आहे का विभाग 2 जरी विभाग असले तरी माननीय मंत्री महोदय ते एकच आहेत. सर्कल एक आहे, चीफ इंजिनियर एक आहे, ईडी एक आहे, त्याच्यानंतर याच्याशी संबंध नाही म्हणणं. हे 3500 हेक्टरची योजना आहे आणि त्याच्यामुळे हा जो उत्तर आहे हा चुकीचा उत्तर आहे. माझं म्हणून स्पेसिफिक प्रश्न आहे का माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी जे चुकीचं उत्तर दिलं आणि ते पूर्ण वर्षभरामध्ये ते तुटलं काम, त्याच्या संदर्भातली चौकशी होऊन कार्यवाही होणार का? आणि हे फक्त 30 मीटरचं जे काम शिल्लक राहिलं आहे ज्याच्यामुळे ब्लास्टिंग करायची गरज नाही साहेब, ऑलरेडी वन विभागानं त्याला मंजुरी दिलेली आहे. तुम्ही नवीन तंत्रज्ञानाने त्या दगडाला तोडू शकता, तर त्या पद्धतीने तुम्ही ते कराल का? तेवढं स्पेसिफाय उत्तर द्यावं. निश्चित या संदर्भामध्ये काहीतरी थोडंसं मिसकम्युनिकेशन म्हणा किंवा थोडंसं ब्रीफिंग मी म्हणणार नाही, पण काही असू शकेल. मला असं वाटतं की या संदर्भामध्ये भावना अतिशय तीव्र आहेत संबंधित सदस्यांच्या. आपण हे बैठक झाल्यावर आमचे अधिकारी झालेले आहेत, आपण त्या ठिकाणी बसू आणि या संदर्भामध्ये आजच बसून मार्ग काढू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक याच्यावरती बोलणं. अध्यक्ष महाराज, खरं तर मी या भागामध्ये 10 वर्ष आमदार होतो. अध्यक्ष महाराज, इथं या फॉरेस्टचा जो इश्यू आहे अध्यक्ष महाराज, इथं वारंवार त्याचं स्टेटस बदलत गेलं. आम्ही ऑलरेडी ज्यावेळेस हा प्रकल्प मंजूर केला त्याच्यानंतर ज्या फॉरेस्टच्या अडचणी होत्या त्या आम्ही फॉरेस्ट कायद्याच्या प्रमाणे त्याला दुरुस्त केलं. मग त्याला तो व्याघ्र प्रकल्प झाला, त्याचे नियम बदलले, पण जी जमीन आम्ही
त्यावेळेस त्याला मान्यता करून घेतलेली होती. त्या जमिनीवर आम्हाला काम करता येत होतं. पण तरीसुद्धा त्या ठिकाणी जसं आता कन्स्ट्रक्शन कंपन्या ज्या आहेत, आता हे कोल्हापूरची कंपनी आहे. कोल्हापूरच्या कंपनीनं कुठल्या तिसऱ्या माणसाला काम देऊन टाकलं. त्यांनी आरामात तिकडे काम चालू ठेवलं आणि हे जे मोडतोड झाली, मी आत्ताच जाऊन आलो तिकडे, माझ्या आत्याचं गाव आहे ते तिथं, हे सगळं तिथं तोडफोड केलं. काय कारण पाणी जे तुम्ही म्हणतात तर पाणी पण तिथं जात नाही. आपलं इरिगेशन त्या लिफ्टचं काम झालेलं आहे, पण तुमचे कॅनल्स अजूनपर्यंत पूर्ण झालेले नाहीत, त्याच्या पाटचाऱ्या पूर्ण झाल्या नाहीत. कारणं सांगून, कारण की हा प्रकल्प आता 95 कोटीच्या वर गेलेला प्रकल्प आहे, आता अजून वाढेल तो. त्यामुळे आपल्याला याच्या तातडीनं फॉरेस्ट विभाग, कारण की आता जंगलामध्ये आम्हाला तिकडे जंगल आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, पण जंगल आमच्या विकासासाठी अडचण येते आहे आणि फॉरेस्ट कायदा हा आमच्यासाठी त्या ठिकाणी अडचणीचा पडतो आहे. आणि म्हणून हे फॉरेस्ट विभागाची लोक याच्यात महत्त्वाची आहेत. एकीकडे माननीय सुप्रीम कोर्टाचा निकालाचं आपण त्या दिवशी स्वागत केलं की आता आमचे सगळे प्रकल्प त्याच्यात मोकळे होतील, पण या पद्धतीनं 30-30 वर्ष हे प्रकल्प व्हायचे नाहीत. आणि हा आदिवासी भाग आहे, आदिवासी योजनेतून ही योजना त्या काळामध्ये घेतलेली होती. आदिवासीच्या जमिनीला सुद्धा आम्ही पाणी देऊ शकत नाही 30-30 वर्ष, ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून याच्यामध्ये वन विभागाची लोक, तुमच्या इरिगेशनची लोक आणि महसूल विभागाची लोक, हे तिघही लोक सोबत घेऊन आपण तातडीने याचा निर्णय घेऊन ही योजना या वर्षीच्या अखेरीपर्यंत संपेल का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, निश्चित आमचा प्रयत्न तोच आहे आणि आपण सांगितलं आपण त्या मतदारसंघात आपण परिचित आहात, आपण तिचं नेतृत्व केलेलं आहे आणि आपल्याला कल्पना आहे की वारंवार कसे सगळे त्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प असेल, इको सेन्सिटिव्ह झोन असेल, हे सगळे नवीन नवीन त्याला ॲड होत गेले आणि त्यामुळे हा प्रकल्प उशिरा झाला. आता आपण म्हटलं की सुरुवातीला याची जमीन घेतलेली होती, सगळं झालेलं होतं, मान्य आहे. पण असे काही इको सेन्सिटिव्ह झोन असेल, व्याघ्र डिक्लेअर झाल्यावर आपल्याला असं म्हणता येत नाही की आमचं आधीचं मंजूर आता आम्हाला करू द्या म्हणतो. आपल्याला फॉरेस्टचे कायदे आपल्याला सगळी त्याची कल्पना आहे, आपण काही त्यात नवीन नाही. पण निश्चित या संदर्भामध्ये आपण पाठपुरावा करतोय. कालव्याचं थोडंसं उंची त्या ठिकाणी वाढली, काही हाड भाग लागला म्हणून आपल्याला थोडं बाजूला घ्यावा लागला, म्हणून फॉरेस्टच्या जमिनीतून जातोय आणि म्हणून हे थांबलेलं आहे काम. पण आता संबंधित अधिकाऱ्यांना आत्ताच या मागच्या महिन्यामध्ये त्यांनी जॉईंट मेजरमेंट केलं, म्हणजे पाहणी केलेली आहे. मला वाटतं लवकरात लवकर या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना आम्ही सूचना देऊ आणि सर्वत्र एकत्रित मिळून आपण त्याप्रमाणे सांगितलं की तुमचे बाकीचे जे प्रकल्प आहेत ते कसे फॉरेस्टच्या मार्गे लागत आहेत. अधिकारी पण त्या ठिकाणी परवा CM साहेबांनी स्वतः बैठक घेतलेली आहे. मला वाटतं त्यातच याचा अंतर्भाव करून आपण आमदार साहेब लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4 वरती काल 15 जुलै 2025 रोजी लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे. लक्षवेधी क्रमांक 11,736 या लक्षवेधीमार्फत आपण चर्चा केली आहे. त्यामुळे सभागृहाचा वेळ वाया न घालवण्यासाठी प्रश्न क्रमांक 4 पुढे न घेता आपण आता प्रश्न क्रमांक 5 वरती जात आहोत. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 13,270. अध्यक्ष महोदय, आपल्याप्रमाणे ह्याच्यावरती 15 मिनिटं काल चर्चा झाली आहे. 15 मिनिटं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष त्या लक्षवेधीवर वर्ड टू वर्ड शब्द आणि शब्द जो लक्षवेधीला उत्तर दिला गेला आहे अध्यक्ष महोदय, मग असे जर लक्षवेधीनंतर प्रश्नोत्तरीला दुसऱ्याच दिवशी सेम प्रश्न लागला, अधिवेशनी वेगळा असेल तर आपण समजू शकतो की जे आश्वासन दिले होते ते नाही झालं, हे नाही झालं. वर्ड टू वर्ड असेल तर आपण सभा